कॅटरीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। जिल्ह्यात शिल्लक राहिलेल्या 18 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना आता फळपीक विमा योजनेची रक्कम मिळायला सुरुवात झाली। त्यामुळे येत्या सोमवारपर्यंत जिल्ह्यातील सर्व 38,000 शेतकऱ्यांना 68 कोटी रुपयांची विमा रक्कम त्यांच्या बँक खाती जमा होणार आहे। त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्ताने सावंतवाडी शहरातील प्रत्येक मंदिरामध्ये दीपोत्सव होणार आहे। शहरातील महिला भगिनींनी आपल्या जवळच्या मंदिरामध्ये दिवा लावून दीपोत्सवात सहभागी व्हावे असे आवाहन माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी केले। कोकण मार्गावरून धावणाऱ्या नियमित गाड्यांसह स्पेशल गाड्यांना प्रवाशांची होणारी गर्दी कमी करण्यासाठी मध्य रेल्वे प्रशासनाने आणखी 4 साप्ताहिक हिवाळी स्पेशल चालवण्याचा निर्णय घेतलाय। सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ले या तालुक्यातील 125 पोलीस पाटील पदांच्या भरतीसाठी 22 नोव्हेंबर ते 6 डिसेंबर या कालावधीत उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे। एसटी महामंडळाने मोठा निर्णय घेतलाय। यापुढे एसटी गाडी चालवताना चालक फोनवर बोलताना आढळल्यास त्या चालकावर थेट कारवाई होणार असा मोठा निर्णय एसटी महामंडळाने घेतलाय। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या